वेलकम टू उज्ज्वलास किचन। नमस्कार। आज आपण बनवणार आहे दह्यातील मिरची। यासाठी आपल्याला या प्रकारच्या जाड मिरच्या लागणार आहे, जी याप्रमाणे कापून घ्यायची, याप्रमाणे कट करून घ्यायची किंवा याचे आपण तुकडे करून, ही मोठी असते साईजने मिरची त्यामुळे याचे तुकडे करून घ्यायचे आणि छोटी मिरची असली तर ती आपण अशीच यूज करू शकतो। याप्रमाणे कापून झाल्यावर मधोमध कापून घ्यायची किंवा याचे दोन तुकडेही आपण करू शकतो याप्रमाणे, जेणेकरून यामध्ये दही आणि हा जो आपण मसाला यामध्ये घालणार आहे तो चांगला मुरेल आणि चवीला छान होईल। याप्रमाणे आपण ह्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे। आता या मिरच्यांवर आपल्याला मीठ घालायचं आहे, साधारण अर्धा चमचा एवढ्या मिरच्यांसाठी। मसाल्यासाठी आपल्याला दही लागणार आहे। यासाठी हे दही जरा थोडंसं सुटसुटीत करून घ्यायचं, थोडंसं फेटून घ्यायचं, अगदी थोडं। आणि आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहे। 1 चमचा जाडसर कुटून घेतलेलं जिरं, अर्धा चमचा हिंग, 1 चमचा धनेपूड आणि 1 चमचा हळद आपल्याला यासाठी लागणार आहे। मीठ चवीनुसार। आता हे सर्व साहित्य या दह्यामध्ये घालायचं। मीठही घालायचं आहे। आपण अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे, पण आवडीनुसार कमी जास्त मीठ यामध्ये घालू शकतो। ही मिरची उपवासासाठी बनवणार असाल तर यामध्ये हळद आणि धनेपूड घालायची नाही, म्हणजे ती आपल्याला उपवासाला देखील खाता येईल। आता हे थोडंसं फेटून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं याप्रमाणे। आता आपला हा मसाला तयार झालेला आहे दह्याचा। आणि आता ह्या मिरच्या देखील आपल्याला थोड्या थोड्या करून ह्या दह्यात घालायच्या आहे याप्रमाणे, आणि मिक्स केल्या की काढून घ्यायच्या दुसऱ्या बाउलमध्ये आणि पुन्हा दुसऱ्या मिरच्या घालायच्या आणि त्याही मिक्स करून काढून घ्यायच्या। याप्रमाणे आपण ह्या मिरच्या ह्या दह्याच्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेल्या आहे। आता एका बाउलमध्ये काढून ठेवायच्या आणि किमान 8 ते 10 तास तरी दह्यामध्ये मुरल्या पाहिजे या मसाल्यामध्ये, त्यामुळे त्याची चव छान वाढेल। आता आपण ह्या मिरच्या याप्रमाणे आपण ह्या मिरच्या रात्रभरासाठी ठेवून दिल्या होत्या। याप्रमाणे सकाळी सर्व दही ह्या मिरचीने सोक करून घेतलेला आहे, याप्रमाणे बघू शकता। आता ह्या मिरच्या 2 ते 3 दिवस उन्हामध्ये चांगल्या सुकवून घ्यायच्या आहे। याप्रमाणे या दह्यातील मिरच्या चांगल्या सुकून अशा कोरड्या झालेल्या आहे, बघू शकता आपण, छान कुरकुरीत होतात याप्रमाणे ही दह्यातील दही मिरची तयार आहे।